कशावर न जायचं कुणाला काय काय खेळायचं सगळं म्हणजे सगळं या हो हो आम्ही बसतो तुम्ही खेळा एन्जॉय करा दे स्कूटर करावं दे इथं व्हेरी गुड रॉंग साइड आधी आधी तसं नाही जायचं तिकडनं जायचं हा हा काढा वन येतून छोट्या स्लाइड मधून ये बस बस हा मी बसतो तिथं हो
खेळा खेळ ना. बरं उतर. हा तुम्ही एक जण इकडे बसा. हाय तिकडे. हा उतर आजू. बस इकडे. हा रेडी स्टेडी गो. व्हेरी गुड. आता परत एकदा. अरे नाही परत रन. अरे बापरे. हा दीदी याच्यावरून क्लाइंब कर. अरे नाही मी आहे की. Can you do to turn it around? Wiggle your toes, clap your hands, stomp your feet, get ready to dance. And shake it like you've got ants in your pants. Wiggle your toes, clap your hands, stomp your feet, get ready to dance. टर्नो तिकडे टर्नो जा. पकड वर आता. जा जा. हा पायाने. टच नाही करायचं हाताने अजून. जोरात जोरात. काय लावला. आता दीदी तू इकडं खेळ. का नको खेळायचं. असं घेऊन टाकायचं. छान आहे का. राऊंड मारून या. वरती स्लाइड होऊन बिग स्लाइड पकड. हे दीदी पकड तिला. दीदी पकड लवकर लवकर पकड. टच करा. टच करा. पटकन आली. आता आदिरा दीदीला पकडणार. हा. लवकर टच. फास्ट नसतेच पाय दुखत. आता नाही. आता चला घरी पटकन चला. लेट्स गो.
नाही नाही ते लागतं इथे. काय झालं? फॅन बंद झाला. कशा? आदिरा तू कुठले ज्यूस सांगितलंस? आणि दीदी तू? आणि हिनं छोटूला? अरे अच्छा अच्छा, ये वाला का? किवी वाला आदिरा पिणार का? आधी ऑर्डर दे ना, बोलव ना त्यांना. बोला. आणि तेच होतं, हां बरोबर. सेमच आहे सगळं. आदिराला किवी वाला द्यायचं. छान आहे का? ठीक आहे. फ्रुटी आहे का? फ्रुटी छान आहे का? कसं आहे?